मनसेसोबत युती करण्याबाबत कोणत्याही प्रकारची चर्चा झालेली नसल्याचं देवेंद्र फडणवीसांनी स्पष्ट केलंय. भाजप आणि मनसेच्या विचारात तफावत आहे, भाजपला भाषेच्या आधारावरती भेद मान्य नाही असं फडणवीस म्हणाले. दुसरीकडे भाजप नेते सुधीर मुनगंटीवारांनी युतीची शक्यता फेटाळताना वेगळीच माहिती दिली आहे. राज ठाकरेंचा आपल्याला फोन आला होता आणि आपण त्यांना ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात भेटणार असल्याचं मुनगंटीवारांनी सांगितलंय. तेव्हा युती करायची नसेल तर ही भेट कशासाठी होणार हा प्रश्नच आहे. आमची मनसेशी युतीची कुठलीही चर्चा चाललेली नाही. मी स्पष्टपणे सांगतो की अशी कुठलीही आमची चर्चा नाही. तथापि आमचे अध्यक्ष चंद्रकांतदादा पाटील यांना ज्यावेळेस विचारण्यात आलं की मनसेसोबत आपण युती कराल का, त्यावेळेस त्यांनी स्पष्ट भूमिका मांडली की मनसे काही आमचा शत्रुपक्ष नाही आहे. मनसे आणि भारतीय जनता पार्टीची नाशिक महानगरपालिकेमध्ये या अगोदर युती झाली होती, पण युती विकासासाठी होत असते. आज तरी मनसे भाजपच्या युतीचा कोणताही विषय हा मात्र आमच्या विचारार्थ नाही. मराठ्यांची तळपती तलवार म्हणजे नाशिक शहरात पेट्रोल दरवाढीनं नाशिककर हैराण झालेले आहेत. त्यातच शहरातील सीएनजी पंपावर शेकडो वाहनधारकांच्या रांगा लागतायत. सीएनजी भरण्यासाठी 12 ते 15 तास वाहनं पेट्रोल पंपावरच मुक्काम करतायत. 11वी सीईटी प्रक्रिया पुन्हा एकदा सुरू झाली आहे. दुपारी 3 वाजल्यापासून वेबसाईटवरती अर्ज भरणं सुरू झालंय. 2 ऑगस्टपर्यंत अर्ज भरण्याची मुदत आहे. काही तांत्रिक कारणांमुळे या अर्ज प्रक्रियेत अडथळा आलेला होता, तो अडथळा आता दूर झालाय. तुम्हाला जर पासपोर्ट बनवायचा असेल तर पासपोर्ट ऑफिसला जाऊन भलीमोठी रांग किंवा वारंवार फेऱ्या मारण्याची आता गरज नाही, कारण आता पासपोर्ट बनवणं आणखीन सोयीचं झालंय. आपल्या जवळच्या पोस्ट ऑफिसमध्ये देखील पासपोर्ट बनवण्याची सुविधा उपलब्ध होणार आहे. पासपोर्टसाठी ऑनलाईन अप्लाय करावं लागणार आहे, त्यानंतर सर्व कागदपत्र जमा करून पासपोर्ट मिळवता येईल. ठाण्यात हिरवा चापडा नावाचा अत्यंत विषारी साप आढळलाय. घोडबंदर पातलीपाडा इथं महावितरणमध्ये वीज खंडित झाली. त्यामुळे ट्रान्सफॉर्मरचं काम एमएसईबीचे कर्मचारी करत होते, तिथे जाळीमध्ये हिरवा चापडा हा विषारी साप आढळला. कर्मचाऱ्यांनी सर्पमित्रांना बोलावलं, त्यांनी या सापाला पकडून सुरक्षितपणे नैसर्गिक अधिवासात सोडून दिलं. आज 22वा कारगिल विजय दिन, त्यानिमित्तानं राजभवनात कारगिल विजय दिन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमाला राज्यपाल भगतसिंग कोश्यारी, माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे उपस्थित होते. कारगिल विजय दिनाच्या निमित्तानं कारगिल विजयाचे शिल्पकार या सत्कार सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं. यावेळी कारगिल विजयाच्या शिल्पकारांचा सत्कार करण्यात आला. नागपुरात कारगिल विजय दिनानिमित्त सैनिकांच्या शौर्याला सलाम आणि श्रद्धांजली देण्यात आली. अजनी इथल्या अमर जवान शहीद इथं माजी सैनिकांच्या विविध संघटनांकडून शहीदांना पुष्पचक्र अर्पण करत आदरांजली देण्यात आली. अनेक निवृत्त सैन्याधिकारी आणि त्यांचे कुटुंबीय देखील उपस्थित होते. यावेळी कारगिलमधील वीरांच्या शौर्य आणि पराक्रमाचं स्मरण करण्यात आलं. आई भवानीचा गजर म्हणजे